पुण्यातून पकडलेल्या संशयित दहशतवाद्याला आता 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे। जुबैर हंगरगेकर असं या संशयिताचं नाव आहे। 4 तारखेपर्यंत त्याला न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे। एका दहशतवादाशी संबंधित प्रकरणात महाराष्ट्र एटीएसनं 9 ऑक्टोबर 2025 ला पुण्यामध्ये विविध ठिकाणी शोध मोहीम राबवलेली होती आणि या कारवाईमध्ये अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू, कागदपत्र, साहित्य जप्त करण्यात आलेलं होतं आणि या तपासादरम्यान उघडकीस आलेल्या पुराव्याच्या आधारित माहितीनुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याच्या नोंदीनंतर आता 27 ऑक्टोबर 2025 ला एटीएसनं पुण्यामध्ये त्याला ही अटक केलेली पाहायला मिळते। या प्रकरणातला आता पुढचा तपास सुरू झालेला आहे। 4 नोव्हेंबरपर्यंत जुबैरला आता कोठडी देण्यात आली आहे। पुण्यातून ही मोठी कारवाई आपल्या समोर येते। 9 ऑक्टोबरला पुण्यामध्ये एटीएसने ही शोध मोहीम केलेली होती आणि या शोध मोहिमेतून जुबैरला अटक करण्यात आलेली आहे।